प्रवाहाची नवी मालिका दख्खनचा राजा ज्योतिबामध्ये पुढील भागात आपण पाहणार आहात। देवी अंबाबाई ज्योतिबाच्या येण्याने फारच चिंतित पडल्यात व हा ज्योतिबा आहे तरी नक्की कोण असा प्रश्न देवी अंबाबाईला पडलाय। त्यासाठी देवी आता महादेवांकडे जाणार आहे। तर दुसरीकडे ज्योतिबाने वाघाच्या सहाय्याने संपूर्ण शेत नांगरणी केली आहे व त्या वाघाच्या रूपात असलेल्या मनुष्याला मोक्षही प्राप्त करून दिलाय व आपण कुठल्याही एका ठिकाणी नसून आपण सर्वत्र आहोत असं ज्योतिबा त्याला म्हणतो। तर दुसरीकडे देवी अंबाबाई पोहोचल्यात महादेवांकडे व देवी महादेवांना ज्योतिबा विषयी विचारणा करतायत। तेव्हा महादेवांनी अंबाबाईला एक तलवार दिली आहे व ही तलवार जो उचलेल तोच मी पाठवलेली ज्योती म्हणजेच ज्योतिबा असेल असं त्यांनी अंबाबाईला सांगितलंय। तर तिकडे रत्नासुर असुर ज्योतिबाची परीक्षा घेण्याचा विचार करतोय। त्याने डोंगरावरील सगळ्या लहान मुलींना पळवून आणायला सांगितलंय व यावर ज्योतिबा काय करतो व काय प्रतिक्रिया देतो हे रत्नासुर असुराला पाहायचंय। तेव्हा आता ज्योतिबा पुढे काय करणार व तो रत्नासुर असुराचा खात्मा कसा करणार हे तर येणाऱ्या भागातच समजेल। मराठी मालिकांच्या अशाच अपडेट्ससाठी डेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की नोंदवा।